शेजारच्यांच्या त्रासाला कंटाळून तरुणाने राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे। जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनीत बुधवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास ही घटना उघडकीस आली। उमेश एकनाथ ठाकूर वय वर्ष 37 राहणार श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ रामेश्वर कॉलनी जळगाव असे मयताचे नाव आहे। मृत्यूपूर्वी तरुणाने चिठ्ठी लिहिली असून त्यात त्रास देणाऱ्या चौघांची नावे लिहिलेली आहेत। पोलिसांनी ही चिठ्ठी जप्त केली आहे। या प्रकरणी MIDC पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली। याबाबत अधिक माहिती अशी की उमेश ठाकूर हा आई, वडील आणि पत्नी आणि 2 मुलांसह रामेश्वर कॉलनीतील श्री स्वामी समर्थ केंद्राजवळ वास्तव्याला होता। बुधवारी 26 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास त्याने राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली। मुलगा ओम हा घरात आल्यावर त्याला वडील गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आले। त्याने आरडाओरडा केल्यावर उमेश याची पत्नी आणि आईने आरडाओरडा ऐकताच धाव घेतली। त्यांनी उमेशला गळफास घेतलेल्या अवस्थेत पाहून त्यांनीही हंबरडा फोडला। शेजारी राहणाऱ्या तरुणांनी धाव घेऊन उमेशला खाली उतरवलं आणि तात्काळ जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल केले। तिथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन पाटील यांनी त्याला तपासून मृत घोषित केले। यावेळी जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नातेवाईकांनी एकच गर्दी केली होती।